रत्नागिरीचं पतित पावन मंदिर हे सर्वात उत्तुंग मंदिर मानायला हवं, कारण तिथे सावरकरांनी केलं समाजोद्धाराचं कार्य. थोडी थोडकी नव्हे, तब्बल 13 वर्ष. अहो, पुण्या मुंबई सारख्या पुढारलेल्या ठिकाणी अस्पृश्यांची सावलीही टाळली जात होती. उपाहारगृहात, घरात त्यांना वेगळं बसावं लागत होतं, वेगळी भांडी दिली जात होती. पण रत्नागिरीत मात्र सहभोजन होत होतं. उपाहारगृह चालवली जात होती. हळदी कुंकू समारंभ साजरे होत होते. गादीचे कारखाने, वाद्यवृंद असे व्यवसाय पूर्वास्पृश्यांसाठी सुरू झाले होते. ज्या स्वातंत्र्यवीरानं आपल्या अज्ञातवासाच्या अवघ्या 7 वर्षात ही अपूर्व सामाजिक क्रांती घडवून आणली, त्या सावरकरांचा किती गौरव करू असं मला झालं आहे. देवानं माझं उरलेलं आयुष्य त्यांनाच द्यावं. स्वतंत्र
साठी मरण ते जनन तुझ सकल चराचर शरण चराचर शरण श्री स्वतंत्र श्री स्वतंत्र श्री स्वतंत्र जयोस्तु ते श्री महन्मङ्गले शिवास्पदे शुभदे स्वतन्त्रते भगवति वामः यशोयुता वन्दे यशोयुता वन्दे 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 पराधीन राष्ट्रानं स्वातंत्र्य प्राप्तीसाठी काय करायला हवं हे सांगणाऱ्या मॅझिनीच्या पुस्तकाचा सावरकरांनी अनुवाद केला. त्या पुस्तकाला सावरकरांनी लिहिलेली तेजस्वी आणि स्फूर्तिप्रद प्रस्तावना जप्तीच्या भीतीनं शेकडो युवकांनी मुखोद्गत केली होती. हीच प्रस्तावना क्रांतिकारकांची गीता ठरली. पुस्तकाच्या प्रस्तावनेला इतकी प्रतिष्ठा प्राप्त झालेलं हे एकमेव उदाहरण असावं. देशवासियांचा स्वाभिमान जागवण्यासाठी आपल्या राष्ट्रीय इतिहासाच्या सावरकरांनी उलगडलेल्या 6 सोनेरी पानांनी तरुणात नवचैतन्य निर्माण झालं. शिपायांचं बंड म्हणून गणला जात असलेला 1857चा लढा हे स्वातंत्र्य समर होतं असं सांगणारे सावरकरच पहिले. त्यांच्या पुस्तकांनाही आपल्या कर्त्याच्या आयुष्याप्रमाणेच अनेक अग्निदिव्यातून जावं लागलं. विजयाची परंपरा खंडित झाली असली, पारतंत्र्य आलं असलं तरी प्रभू रामचंद्रांचा, छत्रपती शिवरायांचा पराक्रम आठवूया. हाती शस्त्र धरून प्राणपणानं लढून अखिल हिंदू विजय ध्वज हा उभवूया पुन्हा, ध्वज हा उभवूया पुन्हा.
पापी नहीं